धामणकर, राहणार माऊ, तालुका मावळ, जिल्हा पुणे. तर मी या फार्म हाऊसवरती 5 वर्षाला मॅनेजर आहे आणि मला पहिली लेबरची भरपूर गरज असायची. पण जसं मी कुबडा ट्रॅक्टरची निवड केली, मला लेबरची म्हणजे गरजच नाही आहे. आणि मी भाजीपाला, ज्वारी, बाजरी, गहू, बटाटा आणि आमचे आंबे 300-350, त्या आंब्यामध्ये मोठा ट्रॅक्टर जात नव्हता. तर आम्हाला छोटा ट्रॅक्टर आंब्यामध्ये घुसवतो आम्ही. आमचे 5 फुटाची जागा आहे, तर आंब्यामध्ये आमचा ट्रॅक्टर परफेक्ट बसतो. आंब्याला कुठलीही इजा होत नाही, कुठे फांदी मोडत नाही आमच्या ट्रॅक्टर. आणि आमच्या ह्या ट्रॅक्टरपासून मला म्हणजे डिझेल आमची बचत पण होती. डिझेलला एक नंबर ट्रॅक्टर आहे. हा शेतीसाठी चांगला म्हणजे आणि परवडणार आहे आपल्या गरीब शेतकऱ्याला.